संपूर्ण राज्यात सद्यस्थितीत चर्चेचा विषय असलेला बीआरएस पक्षाने जळगाव जिल्ह्यात सुद्धा एंट्री केली असून या पक्षाची पहिलीच बैठक आज जळगावात पार पडली असून या बैठकीत तब्बल 100 पेक्षा अधिक विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बीआरएस पक्षामध्ये प्रवेश केल्याने जळगाव जिल्ह्यामध्ये राजकीय चर्चेचा विषय बनला आहे। वंचित बहुजन आघाडी, आम आदमी पार्टी, रासप, राष्ट्रवादी काँग्रेस अशा वेगवेगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे 100 पेक्षा अधिक प्रवेश झाल्याची माहिती बीआरएस पक्षाचे राज्याचे समन्वयक माजी आमदार शंकर धोंडगे यांनी याप्रसंगी माध्यमांशी बोलताना दिली आहे। बीआरएस पक्षाचे राज्य समन्वयक माजी आमदार शंकर धोंडगे हे आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते। जळगावातील अजिंठा शासकीय विश्रामगृहात पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली असून या बैठकीत विविध पक्षाच्या 100 हून अधिक पदाधिकाऱ्यांनी भारतीय राष्ट्रीय समिती बीआरएस पक्षामध्ये प्रवेश केला असून बीआरएस पक्षाचे राज्य समन्वयक माजी आमदार शंकर धोंडगे यांच्या हस्ते बीआरएस पक्षाचे मफलर गळ्यात घालून पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला आहे। गेल्या 1.5 महिन्यापासून जळगाव जिल्ह्यात बीआरएस पक्षाचे काम सुरू आहे। प्रत्येक गावागावात जाऊन 288 मतदारसंघामध्ये काम सुरू आहे। तिथे कमिट्या नेमणे, पदाधिकारी नियुक्ती करणे याची जिल्ह्यातील माहिती घेण्यासाठी आमच्या पदाधिकाऱ्यांचे काय अडचणी आहेत ते जाऊन घेण्यासाठी आणि काही वैयक्तिक भेटीसुद्धा जाणून घेण्यासाठी बीआरएसचे समन्वयक शंकर धोंडगे हे जळगाव जिल्हा दौऱ्यावर आज आले होते। अनेक पदाधिकाऱ्यांनी यावेळी बीआरएस पक्षामध्ये प्रवेश केला आहे। आहे ना, आता जवळपास सोलापूरला एखादी सभा होईल, मागणी आहे। विदर्भात एक सभा होईल, मुंबईमध्ये एक आता चांगले ग्रुप, त्यांची फार मोठी मागणी आहे सगळ्या ग्रुपची, पुण्यामध्ये मागणी आहे, सभा होतील। जळगाव जिल्ह्यात काय सभाची संख्या आहे आपल्याला, जळगाव जिल्ह्यात काय परिस्थिती? सांगितलं ना, या आमच्या लेकरानं 25,000 हे केलेत, काय म्हणतात ते, पदाधिकारी केलेत 25,000। आणि आहे ना, सध्या समन्वयक म्हणून सगळ्या मतदारसंघात कार्यकर्ते काम करतात। आणि तुम्हीच विचार करा, एखाद्या पक्षाला एका महिन्यामध्ये 288 मतदारसंघात पक्षाला समन्वयक भेटणे ही सुद्धा म्हणजे आश्चर्याचीच बाब आहे। विजन काही नाही, तेलंगणा मॉडेल महाराष्ट्रात जसच्या तसं लागू झालं पाहिजे। इथला बळीराजा, इथला कष्टकरी, इथला तरुण हे माणूस म्हणून जीवन त्याला जगता आलं पाहिजे, त्याचं जीवन सुसह्य झालं पाहिजे। महाराष्ट्रासारख्या संपन्न राज्यात सगळ्या देशामध्ये जर जास्त शेतकरी आत्महत्या करत असतील आणि याच्यावर कुणाचंही गांभीर्य नसेल, याला काय पर्याय नाही का? काढला ना पर्याय केसीआर साहेबांनी। नाही, रातोरात लागत नाहीत, जशी वेळ आली तशी लागत, पण लोकांच्या मनात बॅनर लागलेत। पुण्या लोकांनी, पुण्या एखाद्या माणसाने तुम्हाला आतापर्यंत या महाराष्ट्रातल्या सांगितलंय काय की हे बॅनर चुकीचे आहेत, हे फाडून टाका? नाही, असं एखादा अपवाद असेल, पण गडहिंग्लज पासून चामोर्शी पर्यंत, पांढोरण्यापासून म्हणजे काटोल पासून आमच्या बिलोलीपर्यंत त्याला कोणी वेगळ्या नजरेने बघितलं? बढिया म्हणले। आम्ही अगोदरच जाहीर केलं आमच्या पक्षाने की महाराष्ट्रातल्या विधानसभा लोकसभा नाही, अगदी गावातल्या नगरपालिकेच्या जिल्हा परिषदेपासून म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते लोकसभेपर्यंत आमचा पक्ष, कारण राष्ट्रीय पक्ष आहे, निवडणूक लढवणे हा आमचा धर्म आहे, आम्ही स्वतंत्र आणि स्वबळावर लढवू असं धोरण आमच्या नेत्यांनी जाहीर केलेलं आहे। खर तर तसं जर असेल तर तितकं बोलायची गरज नाही संतुलन जाऊन, आणि महाराष्ट्राने बघितलंय कोण कोणाची, याचा आम्ही खुलासा पंढरपूरच्या सभेत केसीआर साहेबांनी केलेला आहे की भाई इतनी हडबडी क्यों है तुम्हारे में,
आम्ही कार्यक्रम घेऊन जात आहोत गावात, एक विकासाचं मॉडेल आम्ही जे केलंय ते महाराष्ट्रातल्या 75 वर्षात इथल्या राजकीय नेत्यांना चांगली परिस्थिती असताना सुद्धा, निसर्गाची देणगी असताना सुद्धा करता आलं नाही, पण आम्ही तेलंगणात केलंय। महाराष्ट्राचं हे करायचं असेल तर BRSचं सरकार आणा, असा एक कार्यक्रम घेऊन चाललोत आम्ही। आम्ही काही कुणाला शिवीगाळ करणार आलोत, कुणाला शिवीशाप देणार आलोत, पण तुमच्या सगळ्या नेत्यांमध्ये इतकी गडबडी, इतकी हडबडी कशासाठी आहे? याचा अर्थ KCR आणि BRS पार्टी ही आता तळागाळापर्यंत जात आहे, तिचा वेग मोठा आहे आणि लोकांचा मूड बदलतो आहे। यांचा अस्तित्व संपणार आहे हे लक्षात आल्यावर हे असे बोलतात। आणि कोणकोणाची टीम आहे? आम्ही किसानाची टीम आहोत, दलिताची टीम आहोत, मुस्लिमाची, उपेक्षितांची, सर्व गोरगरिबाची टीम आहोत BRS पार्टी, म्हणजे याचा खुलासा पंढरपूरच्या सभेमध्ये आमच्या नेत्यांनी केला आहे। हॅलो गाईज, प्लीज लाईक, कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल।